नमस्कार मित्रांनो, आज आपण एक आळूसा कंपाऊंड म्हणून एक खोकल्याचं औषध घेऊन आलो आहे, जी की बनवलं आहे एक नवनाथ म्हणून कंपनी आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. सायली फार्मकेमने जी आहे पुण्याची, त्यांनी हे मार्केटेड केलं आहे आणि ही नाशिकची कंपनी आहे मित्रांनो. एक नवनाथ हर्बल तुम्हाला दिसत असेल तर मी तुम्हाला दाखवतो. इथे नवनाथ हर्बल्स म्हणून आहे. त्यांनी हे खोकल्यासाठी औषध तयार केलं आहे. खूप चांगला इफेक्टिव्ह औषध आहे मित्रांनो. तुम्ही एकदा पूर्ण आयुर्वेदिक यांनी तयार केलेलं आहे. नाशिक दिंडोरीची कंपनी आहे. मेन प्रोडक्शन आणि मार्केटिंग कंपनी आहे साई फार्मकेम. बारामतीची कंपनी आहे, सांगवी बारामती ची एक आणि याची किंमत आहे 65 रुपये मात्र. आणि 100 ml ची बॉटल आहे. 3 वर्षाची एक्सपायरी टाइम पिरियड आहे, म्हणजे 3 वर्षात तुम्ही चांगला उपयोग करून घेऊ शकता. तर याच्यातले जे मेन कंपोजिशन आहे मित्रांनो ते तुम्हाला दाखवतोय. त्यांनी यामध्ये आळूसा आहे, कंठकारी आहे, खादीर साला आहे, ज्येष्ठ मध आहे, तुळशी आहे, हळद आहे, सुंठ आहे, काळी मिरी पण टाकली आहे, आपलं मेंथॉल आहे, पुदिना आहे, जॅवकर आहे, कॅम्फर आहे, पेपरमिंट ऑइल पण आहे आणि साखर पण आहे. साखर असल्यामुळे तर मी सजेस्ट करेल की तुम्ही एक 60 म्हणजे मी तर सजेस्ट करेल. साखरेमुळे खोकला वाढतो, त्याच्यामुळे ज्यामध्ये डायल्युटंट म्हणून जर मध वापरला असेल तर त्याचा उपयोग जरूर करा. हे आडूसा कंपाऊंड पण आहे, कारण की आडूसा हा जास्त करून खोकल्यासाठी वापरलाच जातो महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. तरी तुम्ही वापरून बघा. आणि किंमत 65 रुपये आहे. त्याच्यापेक्षा मी तर सजेस्ट करेल की तुम्ही पतंजलीचं मी तुम्हाला स्वासारी पण सांगितलं होतं, ज्याची किंमत 50 रुपये आहे आणि एक 250 ml मध्ये येत आहे. आणि त्याच्यामध्ये पण सेम कॉम्पोजिशन आहे. पण तुम्ही एक ट्राय करून शकता की आडूसा हे लोकल मार्केट असल्यामुळे किंमत जरी 65 असली तरी मला 40 रुपयाला मिळाले दोस्तो मित्रांनो. तर तुम्ही हे ट्राय करू शकता. आणि तुम्ही एक ऑनलाईन पण मागू शकता. ते त्यांचा पत्ता वगैरे तुम्हाला मोबाईल नंबर दिसत असेल. हा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID पण आहे. तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. आणि खोकल्यासाठी उपयुक्त असेल असं मला तरी वाटतंय, कारण की हळद वगैरे दिली, याच्यात हळद आहे आणि कंठवटी, ज्येष्ठ मध आहे, तुळशी आहे, आळूसा आहे. हे जे मेन कंपोजिशन आहे ते खोकल्यासाठी खूपच इफेक्टिव्ह असतं. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, रिझल्ट येईलच. तुम्हाला जरी लोकल मार्केटमध्ये मिळालं नाही तर तुम्ही तुमच्या मेडिकल स्टोअरमधून किंवा तुम्हाला जो नंबर दाखवला त्याच्यावर तुम्ही मागू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आमच्या चॅनलला. धन्यवाद. आपला दिन शुभ असो.